प्रसंग 9. येऊनी जरासंधा प्रती वीर प्रतिज्ञा बोलती, धनुष्ये वाहिली हाती रणी ख्याती लावुनी. आमुच्या बाणांची प्रौढी केवी साहतील बापुडी, नेनती युद्धाची परवडी रणनिरवडी माराची. यादवांचे बळते किती आम्हा सन्मुख केवी राहती, नोवरी सांडून या पळती महारथी लोटले. आचा गळी अधिक शब्द ऐकून उठिला वीर गद, कोपे खवळला हलायुध रणमद चालिला. रागे पेटला प्रबळ घेतले नांगर मुसळ, नेत्रीहून निगती ज्वाळ परदळ खळबळले. सैन्य अटीत हलायुध देखोनी चालिला जरासंध, त्यावरी उठावला वीरगद द्वंद्व युद्ध मांडिले. महावीर बळीभद्र म्हणून चालिला दंतवक्र, त्यावरी उठावला सात्विक वीर येरा येरा पडखळले. दोघा झाली दृष्टादृष्टी घडघडिल्या वाटी, ओढल्या धनुष्यांच्या मुष्टी दोघे हाटी महावीर. रागे पौंड्रके चालिला त्यावरी कृतवर्मा लोटला, रथरथेसी झगटला गुण सुटला धनुष्याचा. बाण ओढून या ओढी कृतवर्मा सवेग सोडी, पौंड्रकाचा ध्वज तोडी पताका पाडी महीतळी. ध्वज तोडीला देखोनी वेगे विंधिला सहा बाणी, हातीचे धनुष्य तोडुनी पाडिला धरणी कृतवर्मा. कृतवर्मा वीर अंगे रथावरी चढला वेगे, धनुष्य वाहुनिया रागे बाण अनेगे वर्षला. पौंड्रक बाणांते तोडीत बाणा मागे बाण सोडित, अलक्ष लक्षुनिया भेदीत वीर विख्यात कृतवर्मा. हाती घेऊन 3 बाण धगधगीत अति दारुण, पौंड्रका तुझा घेईन प्राण वेगी विंदान पाहे माझे. पौंड्रक निवारण करी परी ते अनिवार भारी, एक सारथियास मारी 2 उरी आदळले. बाण भेदिले सपिच्छेसी पौंड्रक पाडिला धरणीसी, मूर्छना दाटली त्या कैसी देह भावासी विसरला. पौंड्रक पडिला मूर्छित तव धाविन्नला विदुरथ, त्या ते अक्रूर त्वरित पाचारित रणभूमी. अक्रूर वीर अति गाढा रथ आडवा रथा पुढा, घालोनी उठिला वेगाढा बळे मेढा ओढिला. तुझे नाव तव अक्रूर दारुण योद्धा नव्हेसी क्रूर, तुझ कोण गनिल वीर रणी धीर न धरवी. जयासी नाही वीरवृत्ती तयासी अक्रूर गा म्हणती, तुझसी युद्ध ते किती बाणशिती लाविला.
तुझी ये हृदयीची क्रूरता, समूळ बाणी मी छेदिता. पाहे माझी अक्रूरता, मद गर्विता झाडीन. सुटले दोघांचेही बाण, अति झनत्कारे वाजती गुण. बाणी गगन झाले पूर्ण, सूर्य किरण झाकुळली. मेघा माझी विजू तळपती, तैशा भाली झळकताती. बाण बाणा आदळती, तिडक्या उठती अंतराळी. षडविकार साहिबान, अक्रूरावरी घाली दारुण. येरी निर्विकार लक्ष साधून, बाणी बाण निवारिले. तिखट उर्मीचिया भाली, सवेची विदुरथ घाली. घाये करीन अबोध भुली, गरजून बोली विंदित. काढिला निजबोध कुऱ्हाडा, गुणी लावून लोटीला पुढा. भाली सहित तोडिला मेढा, गाडा धनुर्वाडा अक्रूर. घेऊन क्रोधाचा भाला, रथावरून तो उडाला. निश्चळ निज शांती बिंदिला, भाला तोडिला माझारी. गुप्त होती वासना सुरी, हानू धाविन्नला उरावरी. स्वानुभवाची भाली खरी, धीरी निर्धारी विंधिली. बाळी आदळली सत्राने, विदुरथ जनानिला तेने. सुरी उडविली कोणे माने, गेली गगना दिसेना. बाण अव्यय काढिला, गुणी अवगुणाचे जोडिला. अक्रूरे कानाडी ओढिला, उडविला हो विदुरथ. बाप अक्रूर वीर राणा, कोणी नेटे सोडिले बाणा. रथा सहित उडविला गगना, रणप्रदक्षिणा करविली. बाण भेदिला जिव्हारी, विदुरथ पडिला धरणीवरी. डोळा लागली अर्धचंद्री, जेवी खेचरी योगिया. श्वफल्क सात्यक चक्रदेव, कंकसारणादी यादव. यावरी उठावले राजे सर्व, अंगवंगादि कलिंग. बाण सनसना सुटती, खड्गे खनखना वाजती. रथरथांसी आदळती, वीर गर्जत सिंहनादे. रणी उठिला लोह धुरोळा, तेने चालू न शके वारा. रणमद चढला से वीरा, येर येरा हाकिती. बाण बाणांसी आदळती, घाई तिडकिया उठती. तेने पिसारे पेट घेती, बाण जळती अंतराळी. कारुषे घेऊनी बाण नव, वेगी विंधिला चक्रदेव. बाणा सरसी घेऊनी धाव, रथावरुणी आसुडिला. चक्रदेवे लवड सवडी, कारुषावरी घातली उडी. येरू सापडला रथा बुडी, बुद्धी गाडी तेने केली. अंग चुकवुनी वेगेसी, चक्रदेव धरिला केशी.
धडक हाणून उराशी कारुशासी पाडिली. गजारूढ पै विख्यात अंगराये पेलिला हस्त. चक्रदेवाचा मोडिला रथ विराखस्त करीतसी. अंग योद्धा महाबळी रथरगडी गजा तळी. यादव सेना भूमंडळी रणरांगोळी करू आला. यादवा माझी कंकबळी रागे करीत उठिला होळी. अंगासी हानोनी कपाळी गजा सहित मारिला. कलिंग सैन्यावरी देख रागे उठिला सात्यक. वीर मारिले अनेक रणी सैनिक पाडिले. कोपाला कलिंगासी सात्यकी विंधिला बाणे विसी. एकची बाणे तोडून त्यांसी कलिंगासी पाचारिले. गुणी लावून कुऱ्हाडा मुकुट पाडुनी तोडिला मेढा. धनुष्य घेऊन उठिला वेगाढा कलिंग गाढा कोपला. रथ विंधिला मकर तोंडी सवेची दोन्ही चाके फोडी. पाडली सात्यकीची मुरकुंडी बाणी वितंडी विंधिला. सात्यकी वीर जगजेठी पडत पडता सवेची उठी. गदा घेऊन या मुष्टी कलिंग दृष्टी सुदला. सव्य अपसव्य भोवंडी गदा न धरत पातला तो योद्धा. कलिंगे तोडिली ते गदा सात्यकी क्रोधा धाविन्नला. घेऊन रथाचा पै आख वेगे धाविन्नला सन्मुख. कोपे हानो आला सात्यक येरे मस्तक चुकविला. रथाखाली घातली उडी अंग चुकवली रथा बुडी. कलिंगाचा रथ मोडी चारी घोडी मारिली. वंग राजारण प्रवीण कोपे चालिला घेऊन बाण. त्यावरी उठावला सारण युद्ध दारुण तेथे झाली. भोवता बाणांचा वळसा सैन्य पाडिले धारसा. बाण भेदिले सपिच्छा वंग त्रासा पावला. सारणी थोर केला मारू सारथी आणि मारिले वारू. बाणी भेदिले रहंवरू आणि दळभारू झोडिला. विरथ केला वंग राजा सवेची चढे पट्ट गजा. धनुष्य वाहोनिया ओजा बाण पैजा घेतले. शर सोडिले सारनावरी सारन बाणांते निवारी. गजे रथ केला चुरी दात उरी लाविले. रथा खाली घातली उडी गज धरिला शुंडा दंडी. सारन सोंडे ते मुरडी गजा बुडी रिघाला. गज मारावया एक सरे सारन गजा तळी फिरे. वंग वर्ष ताहे शस्त्रे सारना बाहेर निघोनी दी. सारण कोंडिला महावीर यादव दळी हाहाकार. ऐकोनी पावला बळीभद्र वृक्ष थोर उपडिला. राहे साहे म्हणे वंगाते
तेने विंदिला बाणे शते, मुसळ घेऊन डावे हाती, त्या बाणा ते निवारिले. दक्षिण हाती होता वृक्ष, एकेची घाये कपाळ मोक्ष. गजनिमाला निशेष, अधोमुख पडिला. आडवा धाविनला केशिक, राजा उठावला मुख्य. झाला बळीभद्रा सन्मुख, दोघे देख खवळले. केशिकावरी हलायुध, मारा पेटला सुबुद्ध. येरीकडे राजे सन्नद, यादवावरी उठावले. केशिक राजा आतुरबळी, राम मारील निज हळी. गवेशन राजा रण कल्लोळी, घेईल समफळी यादवांसी. तेव्हा राम माजविल रण नदी, तेने चहू पुरुषार्था मोक्ष सिद्धी. कृष्ण दृष्टीची या प्रबोधी, सायुज्यपदी निजयोधी. श्रीकृष्णाची या दृष्टी पुढे, रणा येता सायुज्या चढे. निधडिया वीरा भाग्य चोखडी, सायुज्य रोकडे साधिती. तेथे द्वंद्वयुद्ध अतितुंबळ, रणी माजेल रण कल्लोळ. एका जनार्दनी रसाळ, कथा कलिमल नाशिनी. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे नवमः प्रसंगः.